पुटका atwa goggi kokam korno taati korka సంజయ్ అమ్మి మిగెల్ ఫ్రెండ్ ఆల్ ది వెల్ బర్త్డేకి వచ్చేసా. आज मिगेल पुट्टक्का मिगेल ಹೊಟ್ಟೆತ್ತ आज मिगेल फ्रेंड आल द वेल बर्थडेस हावनी पुट्टक వచ్చే मिगेल ಹೊಟ್ಟೆತ್ತನೆಗೋ संगील उत्तर आई का पुटका तू आज मिगेल ಹೊಟ್ಟು बर्थडे के का गो पुटका तू मिगेल ಹೊಟ್ಟಿ ಆಗೋ थई अम्मी गम्मत करिया. आज ही मिगेल फ्रेंड सुचित्रा अल्दवेल बर्थडेस आम्ही सकडे थई वचका. आज ही मिगेल फ्रेंड सतीश अल्दवेल बर्थडेस बाईले कनी दुवे कापन हाडी म्हणतान सांगिले तू कशी मिगेला गुल्ले ना नवे हा पुटका कापन हरता ती आज मिगेल ಹೊಟ್ಟೆತ್ತस. कौन गो तुगल फ्रेंड तिगल बर्थडे तू एकली कशी बत गो. आजी मिगेल फ्रेंड समीक्षा बर्थडे हाव गुंड्यक्क बाबण्ण अन्नु अण्ण मणि अक्क प्रवट्टु वत्तति अम्म प्लीज अम्म मग तंगलो टच सोडी अम्म अयो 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 कित्ती लड़ाई करतति हाव अन्नु बाबण्ण गुंड्यक्क बाहेर रपून रक्तसति तुमगे लड़ाई आत तीर्मानद ताने गडे तीर्मानदत म्हणू आमक रबून रबून पय्य दुके इल सोल्लरी तुमगे लड़ाई कई दललेना आणि हे दौचत नाही म्हणू हावाज भीतर राहिली. त्या कसं गोतसवे अमणी सुरवेरी हा संगील ऐक गो अमणी. अम्मणी अक्का मक्क तू आपण हरत नवे हाव तू कापण हरत गो पटका चिक्की राब तुगल अन्नलनी अम्मले लड़ाई तीर्मान करथावा. आता हाव संगील तुम्ही ऐकलं रे 5 मिनिट भीतर तुमगे लड़ाई तीर्मान देता सुरवेरी सकड़े तकडचून राबती ही कोण म्हण संगत पळया ही मिगेल फ्रेंड सतीश अल्दू समीक्षा आणि ही कोण ही मिगेल फ्रेंड सुचित्रा अल्दू समीक्षा. हीची मिगेल फ्रेंड समीक्षा ही गेले बर्थडे खावच का म्हण सांगिले. एक दिवसू 3 समीक्षा बर्थडे वे ये कशी साध्य. अयो फेद्द तुळशीदास मामा आणि के तुक कळली वे मग काही कळणी गो अमणी. हा तुमक दोग जणक कळली म्हणरे पेद्द दंपती कॉम्पिटिशनक वच्चेत की म्हणू ग्यारंटी फर्स्ट प्राइज तुमकाची. असो आता ने एक फोटो घालता आता पण ही कळती की पळूया. ए समीक्षा पहिले किती चंदी दिसतास. वही वही होची मिगेल फ्रेंड सतीश हागेले दुवेल बर्थडे वचका म्हणलेले. वही वही हीची सुचित्रा हीची मिगेल फ्रेंड मी सकडे एक बर्थडे वच्चे कितले लढाई केली ती. आम्ही हंगेल कन्फ्युजन पडोनो मग अम्मन सिक्कोंदिल पद हंगा संज्ञा म्हण आशे दत्तस गो सांगचिवे होईरे अन्न मग तशी दिसतस आम्ही दोघे ಒಟ್ಟು ಸೇರನ ಹಂಗೈ ಸಂಜ್ञಾ मागिरी समीक्षल घरा वच्चे नाही संज्ञा दैत्वे सोर करी सतीश मामू सुची मयले धुवती समीक्षा चंद्र मामू विजय मयले नाती ती समीक्षा आजी ती गेले बर्थडे अस विश कराती तिका खुशी कराती आजी ती गेले बर्थडे अस विश कराती तिका खुशी कराती. वाव सूपर सूपर भारी ಚಂದಸ್ ಪದ. ಅಮ್ಮ ಮಕ್ಕ ಗಾಯನ ಮೈಯನ ಪದ ಸಿಕ್ಕೊಂದಿಲ್ಲ ಹಾವರೆ ಸಂಚಿವೆ. अरे पुटका तू ही पद सांगतवे सांग सांग. भारी चंदी समीक्षा बुद्धंती समीक्षा हसता हसता उल्लैता मिगेल फ्रेंड समीक्षा मिगेल फ्रेंड समीक्षा हॅपी हॅपी बर्थडे पार्टी करूया घरकडे होड होड गिफ्ट हानो विश करा सकड़े होड होड गिफ्ट हानो विश करा सकड़े भारी चंदी समीक्षा बुद्ध
आयुष्य आरोग्य विद्या बुद्धी दिवो म्हणो आम्ही देवालागी प्रार्थना करतात. इतके वेळ आमगेल व्हिडिओ पडले का तुमका सगळ्यांके धन्यवाद. तशींची आमगेल मगा फ्रेंड समीक्षा का विश करूक विसर नका ती.